स्वतः उठ होय हा ऊट दिसत आहे होय सांगतो त्या होय आणि बघले रामचं त्या कोण स्वतः बघलं रामचं एक मुली सुद्धा रातलं आता ना आधी गोवाने आता आमच्याकडे तो आता रे ते फातराचे फातर ना ऊस कोता ते पाव पात्राचे फातूर ना ऊस कोता ते पाव होय म्हणजे तू रोज सुद्धा मी पुराणा जमाना काढले तसं किती सत्य माणसाच्या तू तुझ्या बद्दल सदा तू तुझ्या बद्दल काय सदा तू इतोवर जायला पहिले तर तांबी होणार बाबा आम्ही आला तसा गाव सांगते पाय पाय ना पाय ना हमचे पाच ना म्हणू पाच ना फिलू बाबा ना आलू तुकना हरे तुकना हा आजो झाडपाला दोतोर मला मग कळू ओळखत आहे तुझे नाव होते फॅमिली नाव आहे फॅमिली ना हमचे मी के फॅमिली म्युझिकल फॅमिली मुळे आमच्या गावची सुरफा सरळ टाइम आम्हाला मी के भाऊ किती रिमिक्स पॉप सिंगर मरे रिमिक्स पॉप सिंगर रे तू हुंची का तू बोलाय का तर रिमिक्स कर मुटा हिंदी जा उर्दू उर्दू मराठी मराठी सगळी मुटा तू आपण झाडपाला दोतोरच मुट्टो तू बरे केना कोण आवती के चाइल्ला रे किसका असता तू मुठुसका नसत तू मुठुसका ते कुठून निघाला ते काय ओ गाना ओ गाना कोण रे ओ गाना कोण रे आओ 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 आवा काय ना कोण मुनीस मुनीसो ऐ कसा मुनीसो टुडे करायचं तू की देरबे बघित रे ना एरबेल आमगे किती बा मोठाले ऐ आणि ती माय मांडळ बिस्कुट आले कोण बरं तू तिमाई को बोरा हल्ला कितरे तू तिमाई को बोरा हल्ला तुम्हारी देर काढ रे अरे देर लोक यांनी अरे देर काढ रे अरे देर फरसा लोक यांनी बिकवले अरे ते लोक ना अरे डॉक्टर रे फासा भेटला ते लोक काय जोड का सोडून अरे तू आमच्या बारास सायला देर मुली माय सँडल उडा देर मुरे सायला देरू त्या सायलाचे त्याला बापाला वाटाय सायला देरू सांगता आव धाडो तिला ठीक आहे आता होणार रे नाही जोडू काही जोड रे आता झाडा आणि फायल्या देतो ए झाडा आणि पाल्या देतो ना कशाला झाडपाल्या देतो ओय तो झाडा देतो हां तू दोतो झाला तू वेळी कोणी सांगितलं आम्हाला बरे साहिस्ता आलो तो का बागायले आता आले पण केतो झालो याचा मला सांगितलं दादा बरोबर बाप आज 20 साले मागरे फायल्या जामा ना बाईला झालं ना त्याला भीतर ट्राय करतो होती तो कोण तू वागला बिना आणि वर्षी इथं को ताई किती चालला म्हणजे आज 20 साले तुझे माका फायल्या झालो ना पहिल्यांदा ओय मासे कमी झालो गाडी कोण न्यूज अरे गुड न्यूज तू म्हणजे डिजीज मारेगा 20 साल की होय तो की झाला Jesus save this small child तू का डीपी दादा डीपी मला तुझ्या साला माझ्या पहिले पण ऐकत बरं बॉल सापाना रे हो बॉल सापाना रे हो आणि चला ते कुठे स्टेज एक सांगू तू पहिल्यांदा किती दिसाले 8 दिवस झाले 8वी स्टेज 8वी स्टेज आणि ते सगळे स्टेज घेतो तो सगळे 12 स्टेज असतात होय आणि 4 रिले आणि से कंप्लीट होता तुम्ही बी पागल ना होय नाव बर करतो डीपी मुळे कसं घ्यास रे डीपी मुळे डायजेशन प्रॉब्लेम जीरवण सायजार ना बाहेर धरना तेका तेन रात भरके गोरे हायले मो आणि तेजेरी कोंगे हायले ते माल पळ तेका दुआरा डॉक्टर कोण ये बीएस अशाचे बाबा ये की तू डॉक्टर ये दुयस सुदू मोता अजून पासून हुच्चाई डॉक्टर दुयस करना तू हे पळो वेळे जात मारी पळो मेळो पूर्ण पहिले पाठी आहे डॉक्टर ओय हे डॉक्टर ओय ओय पहिले दुयस रिचार्ज केला किती गेले रिचार्ज केला आहे ते रिचार्ज केला शोधून काढ कितल्याचे 150चे ते 150 शोधून काढ आणि सच केला मग एक सांगतो बघ हे बीएस कितको कॉमर्स साहब कॉमर्स पहिले दिसता हे पहिले होय बाबा हे पहिले तुका भारतीय अंकुळ्याला ओय डाऊट पडलो बघा अंकुळ्याला मुठी ऑटोमॅटिक मोठे अंकुळ्या होते ओय तिने ना मोठी अंकुळ्या गेल मुठी ऑटोमॅटिक नु ओय तुझे ते बुच्चा होता बुच्चा सांग ती कनेक्शन हा यू टर्न माता ओय आणि खूप सांग खूप सांग गेल मुठी ओय माझी काळ सांगता लास्ट हटा काळ सांग गेल मुठी ओय लास्ट ओय तुझे ते हाता होता माझी गुन्हे खबर
पिपी जाल्यात होय. आणि एक प्लेट सांगता होय. इंडिया लोक बोल नासले अमेरिका होता आणि अमेरिका सपोर्ट करता आणि तुझे लोक दिले चाकू माशी वगैरे वाच काय ओ कालसा मुता तू गेलो ओ कालसा बटर केलो काल सांगू हा इकुलचे कुलचे जाऊन मला ते बॉल जाऊन मासे जाग्या गाणं तुझं मासे जाग्या काय चालणार रे मासे प्लीज सांभाळ बघा एक बार झाल पडा ते तू येस ओकोत भर्या फोटा भर्या फळ्या मस्त की ओकोत